तुला कळावा म्हणून दुनिये पावलात हा ठेका, मी तेव्हाही लईत होतो जेव्हा रांगत होतो. रांगोळीने सजेल उंबरठा, पण त्यांचा उजेड मिणमिणता. वांगडच्या भुरग्या वांगडा चिखला डब्यात लोळूक जाय, आपालिपाचो खेळ खेळटाना मातयेचो वास कळूक जाय. इतल्यात नाकागे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें. पावस पिसो असो कसो, फुलताचो फेर पाचो कसो. आणि जन्मभर समजून शकले पाखरू, जन्मभर समजून शकले पाखरू, एवढा मोठा मिळाला पिंजरा. जन्म धिन्ना दिन दिन धिन्नारा, धिन्ना दिन दिन धिन्नारा, साथ तेरे है ऊपर वाला, वही है तेरा रखवाला. धिन्ना दिन दिन धिन्नारा, धिन्ना दिन दिन धिन्नारा. शिराय. तेल वातीची गळ्यात तजवीज होते, ठरवले तेवायचे जर का दिव्याने. आती रहेगी बहारे, हे जाती रहेगी बहारे. Wishing you all a very happy Diwali, friends. शुभ दीपावली. शुभ दीपावली. ये हंसी है, हो हो, आती रहेगी बहारे, हे जाती रहेगी बहारे. नमस्कार मंडळी, मी दत्तप्रसाद जोग आणि या गोमंतक टी व्हीच्या दिवाळी मैफिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत गोमंतकातील सगळी प्रतिभावंत अशी काही मंडळी, गायक, कवी, गिटारिस्ट अतुल मिश्राजी, मंजिरी जोग, गौतमी हेदे बांबोळकर, माझा मित्र महादेव गावकर, आणि आम्ही सगळे मिळून तुमची ही जी दिवाळी मैफिल आहे ही तुमच्यासमोर पेश करतो आहोत. माझी खात्री आहे की या दीपोत्सवामध्ये तुम्ही आज छान अभ्यंग स्नान करून घरात सगळ्या रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत आणि तुम्ही सगळे असे तयार आहात आणि आपण आस्वाद घेतो आहे या दिवाळी मैफिलीचा. तर महत्त्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये दीपोत्सवाचं? सगळ्यांना माहिती आहे, अगदी प्राचीन काळापासून आपली ही परंपरा आहे की आपण अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ज्ञानाचा दीप पेटवतो आणि याचं महत्त्व वर्षातून आपल्याला एकदा कळलं पाहिजे, आपल्याला आठवण उरली पाहिजे, म्हणून हा दीपोत्सव असं माझं मत. आता याच्यामध्ये अनेक प्राचीन आख्यायिका आहेत. तर आधीपासून आपले जे कवी लेखक आहेत त्यांनी दरवेळी हे महत्त्व अधोरेखित केलेलं आहे आपल्या लेखणीतून. म्हणजे बघा की ज्ञानेश्वर माऊली सांगतात की दुरितांचे तिमिर जावो. आता हा जो काही अंधकार आहे अज्ञानाचा, दुरिताचा, हा दूर होण्यासाठी आपण ज्ञानाचा प्रकाश त्यामध्ये घेतला पाहिजे, ज्ञानाचा दिवा पेटवला पाहिजे. त्याचप्रमाणे अशी कवींची परंपरा पुढे जाते. अगदी कविवर्य सुरेश भटसुद्धा म्हणतात की उषःकाल होता होता काळ रात्र आली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. शेवटी प्रत्येक कवीने, प्रत्येक लेखकाने हे सांगितलेलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये जर प्रकाश आला पाहिजे तर त्यासाठी अज्ञान जे आहे, जे जे काही दुरीत आहे ते दूर केलं पाहिजे. आणि ते दुरीत दूर करण्यासाठी ते कशाही प्रकारचा, कोणत्याही प्रकारचा अंधार म्हणा, निराशा असेल, नाउमेद असेल, तर ते दूर करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ही सगळी कलाकार मंडळी करतात. पु ल देशपांडे जसं म्हणतात की तुम्ही पोटापाण्याचा उद्योग अवश्य करा, पण तरीसुद्धा जीवनात कुठल्या तरी एका कलेशी मैत्री करा, कारण कला तुम्हाला का जगायचं हे शिकवते आणि कलाच तुमच्या आयुष्यातला अंधकार नेहमी दूर करते. आणि म्हणून या दिवाळी मैफिलीमध्ये घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी सुरांची मैफिल. माझा कविमित्र महादेव गावकर, नंतर गिटारिस्ट अतुल मिश्रा सर, हे सगळे आपल्यासोबत आहेत. आणि आपण सुरुवात करतोय कशी बघा, आपली परंपरा आहे की आपण कुठल्याही मंगलमय अशा कार्यक्रमाची सुरुवात विनायकाच्या म्हणजे गणपतीच्या स्तवनाने करतो. मी मंजिरी जोग यांना विनंती करतो की एक सुंदर असं गाणं, जी गणपतीची आराधना आहे, गणपतीचं स्तवन आहे, ते तुमच्यासमोर सादर करावं. विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो सिद्ध गणेशा, रंग सभेला या तुम्ही आ, रंग सभेला या तुम्ही आ, विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो सिद्ध गणेशा. आ
पक्षी गाती घरट्या मधुनी, पक्षी गाती घरट्या मधुनी, आशीर्वच हो द्या तुम्ही द्या, आशीर्वच हो द्या तुम्ही द्या, विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो सिद्ध गणेशा, नृत्य विशारद तुम्ही लंबोदर, हाती शोभे परशुतोमर, नृत्य विशारद तुम्ही लंबोदर, हाती शोभे परशुतोमर, नागकटीला बांधुनिया हो, नागकटीला बांधुनिया, विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो सिद्ध गणेशा. अपराधाला घाला पोटी, अपराधाला घाला पोटी, तुमच्या माझ्या प्रेमासाठी, तुमच्या माझ्या प्रेमासाठी, काव्यसुधा ही प्राशुन ओठी, काव्यसुधा ही प्राशुन ओठी, तृप्त मनाने ढेकर द्या, विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो सिद्ध गणेशा, रंगसभेला या तुम्ही या, रंगसभेला या तुम्ही या, विनायका हो सिद्ध गणेशा, विनायका हो, विनायका हो, विनायका हो सिद्ध गणेशा. क्या बात. धन्यवाद. मोहब्बत केली मी. वाह. जीवन के हर मोड़ पे मिल जाएंगे हम सफल, जो दूर तक साथ दे ढूंढे उसी को नजर, जीवन के हर मोड़ पे मिल जाएंगे हम सफल, जो दूर तक साथ दे तू वही है जिसको ढूंढे कब से मेरी दो निगाहें, चलते चलते मिल जाएंगी तेरे मेरे दिल की राहें. परे पा परे पा परे पा परे पा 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 परे पा परे पा परे पा परे पा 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 पा. इतने बड़े इस जहां में बसाएंगे हम अपना छोटा सा घर, जीवन के हर मोड़ पे बड़ी मिल जाएंगे हम सफल, जो दूर तक साथ दे ढूंढे उसी को नजर. वो लाखों में एक है यारों जिसको मैंने दिल से चाहा, मैंने थामा तेरा दामन, मैंने तेरा प्यार सा
pare pa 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 pare pa pare pa pare pa pare pa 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 pare pa pare pa pare pa pare pa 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 pare pa pare pa pare pa pare pa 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 अब एक ही रास्ते पे चलेंगे हम है एक हमारी डगर जीवन के हर मोड़ पे मिल जाएंगे हम सफल जो दूर तक साथ दे ढूंढे उसी को नजर थैंक यू महादेवाच्यो काही मराठी आपली कोंकणी कविताय आमकां आयकपाच्यो आसा तेच्या पयलीं महादेवी एक दोन शेर तुज्या खातीर पेश करता कितें हा दिव्याचो उत्सव आसा दिवाळी म्हटल्यार दिव्यांचो उत्सव एक दोन दिवाळेचेर शेर आसा पळय कशें तुका दिसता तो नसो मेंदू प्रखर डोक्यात असला पाहिजे म्हणजे कशासाठी सांगतो काही लोकांचा मेंदू गुडघ्यात असतो त्यासाठी त्यामुळे तो नसो मेंदू प्रखर डोक्यात असला पाहिजे आणि एक मिणमिणता दिवा हृदयात असला पाहिजे ऐसा एक शेर आणि एक दूसरा है जैसा कि कहा कि अगर ये आपके साथ रहे जैसे कि आपकी ऊर्जा आपके साथ रहे अच्छे अच्छे लोग आपके साथ रहें तो फिर आगे चलना कोई बड़ी मुश्किल नहीं होती अतुल जी ऐसा मुझे लगता है इसलिए एक शेर लिखा था अब ये दिए पे डिपेंड करता है कि दिए में कितना दम है दीपक में कितना दम है उसके ऊपर डिपेंड करता है इसलिए शेर ह्याच्या खातीर बरयल्लो तेलवातीची गड्या तजवीज होते शेर ऐक तेलवातीची गड्या तजवीज होते ठरवले तेवायचे जर का दिव्याने तेलवातीची गड्या तजवीज होते ठरवले तेवायचे जर का दिव्याने आता कवितेचा विषय आलेलाच आहे आमच्यासोबत महादेव आहे महादेव गावकर उत्तम कोकणी कविता लिहितात कोकणी तुझी एक दोन कविता म्हाका ती दप्तर कविता ऐकपाची आसा दप्तर दुस्वासाच्यो हुलपोन वणटी दुस्वासाच्यो हुलपोन वणटी मनीसपणाची पेटोवया पणटी मनीसपणाची पेटोवया पणटी सगळ्यांक दिवाळीच्यो परबी भेटयता आनी म्हज्या कवितेक सुरवात करता कवितेचें नांव आसा दप्तराचें वजें इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें तोंडांतलें लुडबें उतर सारकें तरी जावूंक जाय स्वताच्या हातीन कालसांव काडून सुसू करूंक जाय तोंडांतलें लुडबें उतर सारकें तरी जावूंक जाय स्वताच्या हातीन कालसांव काडून सुसू करूंक जाय इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें तोंडाची धार वचसर बुबू म्हाका पिवूंक जाय तुजें हातचें जेवण सोडून स्वताच्या हातान जेवूंक जाय तोंडाची धार वचसर बुबू म्हाका पिवूंक जाय तुज्या हातचें जेवण सोडून स्वताच्या हातान जेवूंक जाय इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें वांगडच्या भुरग्या वांगडा चिखला रेब्यात लोळूंक जाय आपालिपाचो खेळ खेळटाना मातयेचो वास कळूंक जाय वांगडच्या भुरग्या वांगडा चिखला रेब्यात लोळूंक जाय आपालिपाचो खेळ खेळटाना मातयेचो वास कळूंक जाय इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें आजयेचे मांडयेर बसून पयलींच्यो काणयो आयकूंक जाय दायज आमचे राखचे खातीर लोकगितां शिकूंक जाय आजयेचे मांडयेर बसून आजयेचे मांडयेर बसून पयलींच्यो काणयो आयकूंक जाय दायज आमचे राखचे खातीर लोकगितां शिकूंक जाय आजयेचे मांडयेर बसून पयलींच्यो काणयो आयकूंक जाय दायज आमचे राखचे खातीर लोकगितां शिकूंक जाय इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें मस्तेपणा सुबेजपणा करून भुरगेपण म्हाका जिवूंक जाय जाणटेपण म्हाका येतकच ह्याच यादींनी न्हावूंक जाय मस्तेपणा सुबेजपणा करून भुरगेपण म्हाका जिवूंक जाय जाणटेपण म्हाका येतकच ह्याच यादींनी न्हावूंक जाय इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें इतल्यांत नाका गे मम्मी फाटीर दप्तराचें वजें आणि जेन्ना अशी कोंकणी बरी कविता हांव आयकतां आमच्या सगळ्या गोंयकारांचें आदराचें स्थान बाकीबाबांची म्हाका याद जाता आनी बाकीबाब म्हळ्यार कितें एक चलतो फिरतो एक कितें म्हणप ताका एक हिमालय म्हणूं येता
जाची प्रस्तावना गीत रामायणासारख्या महाग्रंथाक मेळ्ळी आणि जाणें अश्यो गोश्टी बरयल्यो की दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती अशें म्हणून अशें बरोवन मराठी विश्वाचेरूय राज्य केलें. आणि त्या दिसा वडा कडेन गडद तिनसाना मंद मंद वाजत आयली तुजी गो पांय जाणा अश्यो सुंदर ओळी बरयल्यो. आयज गौतमी हेदे बांबोळकर आमच्या वांगडा आसात आनी गौतमी आमकां एक बाकी बाबाचें सुंदर अशें गीत जें दिवाळे खातीर खूब सूट जाता तें म्हाका दिसता आयज तुमी आमकां आयकोवचें. सुख ना रे पळस, पळे उदास कशी भावता. सुख ना रे पळस, पळे उदास कशी भावता. पुजाक विशी जाल्यार मान आरजे सावन धांवता. वा पुजाक विशी जाल्यार मान आरजे सावन धांवता. सुख पेवता नुस्तें कशें धरून गेल्यार बुडटा. सुख पेवता नुस्तें कशें धरून गेल्यार बुडटा. पिसोळीशी भोंवता पण पिसोळीशी भोंवता पण झोपी घाल्यार उठ्ठा. सुख ना रे पळस, पळे उदास कशी भावता. पुजाक विशी जाल्यार मान आरजे जावन धांवता. जांभळी काळी चिऱ्या वणत, जांभळी काळी वा चिऱ्या वणत जाणटी जावन लखल्या. पाचवी वान घडव्या फुली, पाचवी वान हडव्या फुली. आंगार तिच्या पिकल्या. सुख ना रे पळस, पळे उदास कशें भावता. पुजाक विशी जाल्यार मान आरज जावन धांवता. प्राण असो पळय तुजो, प्राण असो पळय तुजो. जळामळा सांडला माई मोगान तेशी जाल्यार. माई मोगान तेशी जाल्यार सुखच जाणटे पावलार. सुख ना रे पळस, पळे उदक कशें भावता. पुजाक विशी जाल्यार मान आरज जावन धांवता. पारज जावन धांवता. पारज जावन धांवता. क्या बात है. आणि बाकी बाबाची हीच खासियत की ताणे मराठींतल्यान कोंकणींतल्यान पण तांचें जिवनाचें जें तत्व आसा तें तशेंच सांगतात. म्हणजे आतां तुवें जें गाणें म्हटलें ताचेंच मराठी सादारण त्याच भावनेचेर बाकी बाब बरयता. तेंचेच पद मराठी की नाही पुण्याची मोजणी नाही पापाची टोचणी जिणे गंगवघाचे पाणी
म्हणजे मनशाचें जिवीत उदका भशेन आसपाक जाय. तो रावलो तो सोंपलो, चलत रावपाक जाय. जिंदगी बेहतर येनी चाहिए, आगे चलने का नाम है जिंदगी. आनी अशे कवी आमच्या गोंयांत जन्माक आयले आनी तांच्यांनी गोंयकारा खातीरच न्ही तर महाराष्ट्रा खातीर सुद्दां मराठींतल्यानूय हिंदींतल्यानूय बऱ्यो बऱ्यो गोश्टी तांच्यांनी बरोवन दवरलेल्यो आसा. म्हादेव आतां हाचो संबंद आयलो, कवीचो विशय आयलो म्हणटकीर थोडें ह्याच बाकी बाबाच्या भावनेचेर 1-2-4 शेर सादर करता. आतां तुमी सगळे गातात, म्हाकाय उमेद ती गावपाची आसा, पण कितें व्हडलो फरक आसा की तांचे कडेन गळो आसा, म्हाजे कडेन नाड्डे आसा, पण तरी प्रयत्न करता. आतां कितें 1-2-4 शेर आसा. ती गाठ अवस्था जेथे कसलीच काळजी नाही. जशे बाकी बाब म्हणटा की फुडें वचत रावपाचें, टेन्शन घेवप ना. ती गाठ अवस्था जेथे कसलीच काळजी नाही. त्यानंतर अध्यात्माची कुठलीच पायरी नाही. फुडलो शेर. आता गजल म्हटल्यार कितें, एक शेर एका विशयाचेर, दुसऱ्या विशयाचेर येता, येवन पाखरू स्वतःहून जेव्हा हातावर आले बसले. पाखरू स्वतःहून जेव्हा हातावर आले बसले. पारध्यामध्येही बाकी राहिला पारधी नाही. और अतुल जी, ये सब हम लोग लिखते हैं, गाते हैं, एक्चुअली ये सब हम लोग नहीं करते. ये ऊपर की कोई शक्ति होती है, वो करवाती है, हमसे लिखवाती है, हमसे गवाती है. इसलिए मैंने एक शेर लिखा था. तो फक्त तुझ्या मार्फत है मांडून दाखवत आहे. बरोबर. तो फक्त तुझ्या मार्फत हे मांडून दाखवत आहे. हे पान तुझे नाही अन, हे पान तुझे नाही अन, ही तुझी लेखणी नाही. ती गाठ अवस्था जेथे कसलीच काळजी नाही. धन्यवाद. तुम्ही मला सहन केलं त्यासाठी धन्यवाद. अतुल जी, क्या होता है, अभी आप आए हैं, बॉलीवुड के बहुत सारे गीत आपको पता है, आप बहुत अच्छी जानकारी भी रखते हैं, और ये जो प्यार मोहब्बत का सफ़र होता है ये तो हर इंसान की ज़िंदगी में आता रहता है, ये मोड़ आता ही है. और लेकिन मुझे बहुत फ़र्क लगता है, मुझे बहुत अंतर लगता है ये आजकल का प्यार और वो हिंदी फिल्मों में जो प्यार दिखाया जाता था. आजकल की तो मियाँ इश्क की कहानी इंस्टा पे शुरू होती है और फेसबुक पे ख़त्म होती है. लेकिन एक बहुत अच्छा गीत मुझे याद आता है कि कोरा कागज़ था ये मन मेरा, और फिर उसके ऊपर अपने महबूब का नाम लिखना. क्या भावना है, आप सुनाएंगे ज़रा. जरूर जरूर, बहुत फेवरेट गीत है. आनंद फकीर साहब का लिखा हुआ, शरदी बर्मन का संगीत दिया हुआ, आराधना फिल्म, जिस गाने ने जरूर राजेश खन्ना को सुपरस्टार बनाया. क्या बात. हे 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 आहा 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 वाह. क्या बात. कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया नाम इस पे तेरा. सूना आंगन था जीवन मेरा, बस गया प्यार इसमें तेरा. बागों में फूलों के
खिलने से पहले तेरे मेरे नैनों के मिलने से पहले बागों में फूलों के खिलने से पहले तेरे मेरे नैनों के मिलने से पहले कहाँ थी ये बातें मुलाकातें ऐसी रातें टूटा तारा था ये मन मेरा बन गया चांद होके तेरा कोरा कागज था ये मन मेरा लिख लिया नाम इस पे तेरा हा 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 हो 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 थँक यू मंजिरी फॉर जॉइनिंग इन Thank you, sir. थँक यू क्या बात क्या बात इष्टानो गोंयांत एक से एक टॅलंट आमच्याकडे आसा आतां गौतमी बाय तुमच्या फुड्यान आसा सुंदर गाणे म्हटले बाकी बाबाचे पूण गौतमी स्वता कंपोजर आसा स्वता गाता कंपोजूय करता तुवें कंपोज केल्लेलें एक गीत आसा पावस पिसो आनी तुजें स्वताचें तें गाणें तुवें स्वता चाल लायल्या स्वता तें गायलां आनी ऋषिकेश कदम हांच्यांनी तें बरयलां तें गाणें आयज आयकय क्या बात पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो पसो पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो पसो पोशान भरून कबलावली ओपता तुमकां मोगा पाळी पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो कसो पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो कसो पोशात हसते मोगा गळे लसता थेम्याक पाखुल्या दोळे पोशात हसते मोगा गळे लसता थेम्याक पाखुल्या दोळे डोळ्यात सपनां ओली मोनी ओठार गीतां सांगता काणी पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो कसो क्या बात पावस पिसो असो कसो फुलता जो फेर पांचवो कसो काणी तुल्या मोरा तुझ्या पिसामदी दाटल्या कुपा काणी तुल्या मोरा तुझ्या पिसामदी दाटल्या कुपा कुपातली हजार रुपा वाह. शेतात पिकता खोशी दुखा कुपातली हजार
पाऊस पिसा कसा मुलता जोफीर पाऊस पाऊस पिसा असा कसा मुलता जोफीर पाऊस ओशान भरून कवनावनी ओगता तुमका मोगा पावळी ओगता तुमका मोगा पावळी ओगता तुमका मोगा पावळी आहा क्या बात है वाह क्या बात आहे, क्या बात आहे. काफी डिफिकल्ट पावसाचें गीत गायलें. एक्चुली जो सिजन चालू आसा आमचो तो आसा थंडयेचो आनी पावस म्हणटा तेन्ना म्हाका 1-2-4 शेर म्हजे अशे याद जाले. मराठी शेर आहेत, आठवण झाली तुम्हाला ऐकवतो. आणि हा शेर मी वेगवेगळ्या पद्धतीने वापरतो, म्हणजे सीझन असेल तसा शेर वापरतो. आता कसं आहे, पाऊस म्हणाला तर तो शेर मी असा वापरतो की भेट कधी होणार आपली, माझी वाईक, भेट कधी होणार आपली, पाऊस वाया जातो आहे. कधी थंडीत असतो कार्यक्रम, मी भेट कधी होणार आपली, थंडी वाया जाते. गझलकाराची एक होते त्याच्याकडे शब्दांची किंवा त्याप्रमाणे करतो. पण माझं अजून एक शेर आहे थंडीतला, आणि तो खरा शेर आहे. म्हणजे मी घरातून बाहेर आल्यानंतर मला जे दिसलं ते मी लिहिलं. मग गझलकार काय करतो, ते बाहेर दिसतं ते लिहितो त्याप्रमाणे. त्याच्यात सुद्धा गझल असते. त्याच्यावर एक शेर होता की कसा आहे की मनाची पापणी आता लवाया देत नाही मी, मनाची पापणी आता लवाया देत नाही मी, गझलचे काय सांगावे कुठेही भेटते हल्ली. आणि असं म्हणून मी बाहेर आलो आणि मला जे दिसलं ते मी लिहिलं माझ्या कॉलनीमध्ये. म्हणजे कसं बघा, थंडीचे दिवस होते की तिच्या बागेत येण्याचा असर थंडीतही झाला. ती कोणती तुम्ही समजून घ्या. तिच्या बागेत येण्याचा असर थंडीतही झाला, तिच्या बागेत येण्याचा असर थंडीतही झाला, अचानक वाढली गर्दी पहाटे चालणाऱ्यांची, मॉर्निंग वॉक. त्यामुळे असं होतं गझलेमध्ये कधी कधी. आणि जे आपल्याला बाहेर दिसतं ते आपण लिहितो. पण मला कधी कधी महादेव असं वाटतं, म्हणजे म्हाका अशें केन्ना केन्ना दिसता की ज्या जाग्यार आपण पावूंक ना त्या जाग्या वयलें बरोवप काही कवींक तें साध्य जातालें. परकाया प्रवेश आमी म्हणटा ते. फॉर एक्झाम्पल गदी माडगुळकर, ते काय स्वता लावणी केन्ना तांच्यांनी डान्स करूंक नासतलो, पूण भुगडी म्हाजी सांडली गो 5 मिनटांत ती कल्पना करून तांच्यांनी बरयलें. पूण अशे काही कवी आसात जे खंय दुसरे कडेन रावतात, म्हणजे रावतात बऱ्या हिरव्यागार प्रदेशांत आणि कविता करतात वाळवंटाची. सो अशें जाता. तुजी एक कविता आसा फ्लॅटांतलो कवी म्हूण, ती म्हाका आयकपाची आसा. तुमची गझलीचे शेर सांगले. म्हजी एक चालू पावसाचेर सादर करता. इर्शाद. तुझ्या गावातलो पावस आयज म्हज्या गांवांत येवन गेला, तुझ्या गावातलो पावस आयज म्हज्या गांवांत येवन गेला, यादी तुज्यो सांगून म्हाका जिवाक थंडाय दिवन गेला, यादी तुज्यो सांगून म्हाका जिवाक थंडाय दिवन गेला. ही कविता म्हजे खूब जाणांची आवडीची, तशीच म्हजी ही कविता आवडीचीच आसा. फ्लॅटांत रावपी कवी. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता, पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयता. मिरगाचो पयलो पावस आंगार अजून घेवंक ना, उदकांतले खेळ करून कोणीच केन्ना पिवंक ना. मिरगाचो पयलो पावस आंगार अजून घेवंक ना, उदकांतले खेळ करून कोणीच केन्ना पिवंक ना. शावराचें उदक न्हावन पावसाचो आनंद मेळयता, शावराचें उदक न्हावन पावसाचो आनंद मेळयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयता. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. बैलाच्या खानार जूव धरून शेतात जोत धरूंक ना, आडास तास मारून केन्ना कुणगे चार पेरूंक ना. बैलाच्या खानार जूव धरून शेतात जोत धरूंक ना, आडास तास मारून केन्ना कुणगे चार पेरूंक ना. मनांतलीं बियां फाफडून गुठो वयर भोंवयता, मनांतलीं बियां फाफडून गुठो वयर भोंवयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयता. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. शेळकाटेन काडलेले कुल्ल्यांचे देंगे अजून पेचूक ना, हातीन निमसो दिवो घेवन दिपकोंक केन्ना वचूंक ना. शेळकाटेन काडलेले कुल्ल्यांचे देंगे अजून पेचूक ना, हातीन निमसो दिवो घेवन दिपकोंक केन्ना वचूंक ना. खंयच्याय वेळार हुवार हाडून चोडवणेचें नुस्तें चडयता,
खंयच्याय वेळार घर हाडून चडोवणेचें नुस्तें चडयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. गरयेक गायणो लावन न्हंयचेर केन्ना गरोवंक ना. शेतांत कोंगे कशें आसा तेवूय आजून पळोवंक ना. गरयेक गायणो लावन न्हंयचेर केन्ना गरोवंक ना. शेतांत कोंगे कशें आसता तेवूय आजून पळोवंक ना. गायरेंतले बेबे व्हरून शारांनी तांकां रडयता. गायरेंतले बेबे व्हरून शारांनी तांकां रडयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. रानांत वचून रोयणीची अळमी आजून काडूंक ना. पावसांत मेळपी तेरे तायकिळो स्वता केन्ना हाडूंक ना. रानांत वचून रोयणीची अळमी आजून काडूंक ना. पावसांत मेळपी तेरे तायकिळो स्वता केन्ना हाडूंक ना. आकांताचें वारें हाडून झाडां पेडां धुलयता. आकांताचें वारें हाडून झाडां पेडां धुलयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. कागदाची होडी करून उदकांत आजून सोडूंक ना. पिसारो फुलयल्लो मोर नदरेक केन्ना पडूंक ना. कागदाची होडी करून उदकांत आजून सोडूंक ना. पिसारो फुलयल्लो मोर नदरेक केन्ना पडूंक ना. तोंडांतलें उदक फुस्स करून इंद्रधनुस कसो उबयता. तोंडांतलें उदक फुस्स करून इंद्रधनुस कसो उबयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. गांवची जीण जगपाचें भाग्य नशिबांत म्हज्या येवंक ना. गांव सैमाचेर बरयतना कांयच कमी पडूंक दिवंक ना. गांवची जीण जगपाचें भाग्य नशिबांत म्हज्या येवंक ना. गांव सैमाचेर बरयतना कांयच कमी पडूंक दिवंक ना. शारांत रावून बेस बरो कवितेंत गांव चित्रायता. शारांत रावून बेस बरो कवितेंत गांव चित्रायता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. पागोळेचें उदक पळोवन घोग्यांनी पावस झडयता. फ्लॅटांत रावपी कवी हांव सैम काव्य रचयतां. तर असा ही दिवाळी मैफिल उत्तरोत्तर रंगत चालली आहे. कवी महादेव सावका कवी माझ्यासोबत आहे. गौतमी आणि मंजिरी आणि अतुलसारखे सगळे कलाकार माझ्यासोबत आहेत. आणि जुन्या गाण्यांची जी मजा आहे, आता कसं आहे, जुनं काव्यामध्ये मराठी जुनं काव्य जे आहे किंवा ते इतकं छंदोबद्ध पद्धतीने आहे, छान लयदार आहे. आणि त्यामुळे त्या काळचे अतुल जी आपको भी मालूम होगा उस ज़माने के जो कंपोज़र सिंगर मिले वो आज कहाँ. आज भी बहुत टैलेंट है, लेकिन वो जो राग, हाँ, राग के ऊपर आधारित जो चीज़ें होती थी, जो गीत बनते थे, उनका मज़ा ही अलग है. एक जुनं गाणं ऐकण्यासाठी मी पुन्हा मंजिरीला विनंती करतो. दिवाळीचा उत्सव आहे आणि एक दिवाळीचं सुंदर असं गाणं या कार्यक्रमामध्ये झालं पाहिजे. मंजिरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रांगोळीने सजेल उंबरठा, पणत्यांचा उजेड मिणमिणता. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. ताई भाई जमतील, गप्पा गाणी करतील, सौभाग्य लुटतील घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचे पाणी स्नानाचा थाट. गोड गोड फराळ पंगतीला, आवडते सारे संगतीला. फुलबाजा झडतील, फटाके फुटतील, सौभाग्य लुटतील घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या
मजा अशी होती मंडळी त्या काळी की लिहिणारे महादेव पळे आम्ही बरयतात त्यांना बरवूपी असा तो लयीत बरयतात. कवी त्या काळचे लयीत लिहायचे आणि कंपोजर इतके छान होते की त्यांना ते समजायचं की काय लिहिलं आहे. आता उदाहरण बघा की बाकीबाब लिहून जातात, कशी तुझं समजावू सांग, कशी तुझं समजावू सांग, आणि अभिषेकी बरोबर पकडतात, ते छान चाल त्याला देतात. अशा ह्या जोड्या व्हायच्या आधी. आणि आपल्या जुन्या कवीमध्ये जेव्हा गोव्याच्या जुन्या कवींचं नाव घेतो ना आपण, त्यावेळी मनोहरराय सरदेसाई हे नाव प्रामुख्याने पुढे येतं आणि फार ताकदीनं कविता लिहायची. त्यांची लोकशाही नावाची कविता तर अतिशय गाजलेली आहे. आणि बाकीबाबांचे समकालीन असे मनोहरराय सरदेसाई, त्यांची एक कविता जिला आशा भोसले यांचा आवाज त्या कवितेसाठी लाभलेला आहे. आणि मी गौतमीजींना विनंती करतो की ती हस्ती फुला नावाची कविता, कोकणीत कविता आहे, आज ती गाणं म्हणून तुमच्यासमोर पेश व्हावी. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मना. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मना. उतर तुझे गेले थरथरून उघडासाच्या रानावना. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मना. कोणी म्हज्या ओडले आंगार मोगाळ मोरा पाक. कोणी म्हज्या ओडले आंगार मोगाळ मोरा पाक. सपनाची लावून पाखा नाच रे मोरा नाच. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मना. येतलो फाल्यां कृष्ण म्हजो, येतलो फाल्यां कृष्ण म्हजो. जीव जाला पिसो पिसो तानेल्या जमनीचेर उमेदीचो घसघसो. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मनात. उतर तुझे गेले थरथरून उघडासाच्या रानावना. हस्ती फुला ढोलती पाना कितली खुशी म्हज्या मना. कितली खुशी म्हज्या मना. कितली खुशी म्हज्या मना. तर कसं आहे, फुलांवरून म्हणजे फुलं फार नाजूक विषय आहे, पण या फुलांची धार कवी लिहितात. कवींच्या विषयामध्ये कसं आलं आहे बघा, इलाही जमादार आमच्या आपल्यामध्ये नाहीत पण गझलेमध्ये फार बाप माणूस आहेत. सर ते कसं लिहितात की जखमा अशा सुगंधी झाल्यात काळ झाला, जखमा अशा सुगंधी झाल्यात काळ झाला, केले तर वारजाने तो मोगरा असावा. आता बघा, आपण फुलांच्या नाजूकपणावर बोलतो, सगळी गाणी नाजूकपणावर येतात, पण फुलांमध्ये जी धार आहे. आता शांता शेळकेबाई, आदरणीय शांता शेळकेबाई, त्या लिहून जातात की काटा ऋते कुणाला मज फुलही ऋतावे. आणि आपले अभिषेकी बुवा त्याला छान संगीत देतात. आता शांता शेळकेंचा विषय आलेलाच आहे. एक सुंदर गाणं लिहिलं आहे शांता शेळकेबाईंनी, मला वाटतं शारद सुंदर चंदेरी राती. मी मंजिरीला विनंती करतो ते गाणं आज पेश करावं. शारद सुंदर चंदेरी राती ला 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 ला. शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला,
शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला थंड या हवेत घेऊन कवेत साजणा झुलव मला साजणारे मोहनारे ऐकणारे तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोय रे मी सांडिले पाठी शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला मोहन मधुर राती भराला येऊ दे प्रीती प्रीतीची ही चल रीती कशाला कुणाची भीती झाडा मागे चांद हा वरती आला येना आतुर जीव हा झाला मी झुलावे स्वैर व्हावे गीत गावे तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोय रे मी सांडिले पाठी शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला थंड या हवेत घेऊन कवेत साजणा झुलव मला साजणारे मोहनारे ऐकणारे शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला ला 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 थँक्यू धिन्ना धिन दिन धिन्नारा धिन्ना धिन दिन धिन्नारा साथ तेरे है ऊपर वाला वही है तेरा रखवाला जीवन से ना हार जीने वाले बात मेरी तू मान अरे मत वाले हर गम को तू अपना कर इस दिल का दर्द छुपा कर बढ़ता चल तू लहरा कर दुनिया के दुख सुख को बिसरा कर जीवन से ना हार जीने वाले बात मेरी तू मान अरे मत वाले तरर धिन्ना दिन दिन धिन्नारा धिन्ना दिन दिन धिन्नारा साथ तेरे है ऊपर वाला वही है तेरा रखवाला दुख सुख है जीवन के दो पहराए धूप कहीं तो कहीं घनेरे साए दुख सुख है जीवन के दो पहराए धूप कहीं तो कहीं घनेरे साए जो सूरज अंधियारे में खो जाए वही लौट कर नया सवेरा लाए तू बढ़ता चल तू लहरा कर दुनिया के दुख सुख को बिसरा कर जीवन से ना हार जीने वाले बात मेरी तू मान अरे मत वाले दर दर धिन्ना दिन दिन धिन्नारा धिन्ना दिन दिन धिन्नारा साथ तेरे है ऊपर वाला वही है तेरा रखवाला तू एक तुझी धाल्याची कविता म्हणप आणि अतुलजीन ताजेर गिटारीचो ठेको दिवप आणि म्युझिक दिवप हे करून नवो नवो मोबाईल घेतलो फेसबुक ओपन केला गे फेसबुक ओपन केला गे केलो जाल्यार बरो जालो फेसबुकचे पिशे आमकां लागला गे फेसबुकचे पिशे आमकां लागला गे दीस म्हणिना रात म्हणिना सदांच ऑनलायन आमी आसता गे सदांच ऑनलायन आमी आसता गे पिकां साव व्हडलें जाता जेन्ना नेट पॅक नासता गे जेन्ना नेट पॅक नासता गे बरी कोणी दिसता जाल्यार फ्रेंड रिक्वेस्ट तांकां धाडटा गे
फ्रेंड रिक्वेस्ट तांकां धाडटा गे हा हॅलो जेवलय खाल्लय नाका ती चॅटिंग जाता गे नाका ती चॅटिंग जाता गे फ्रेंडशीप करता नंबर मागता दिना जाल्यार फाटीक लागता गे दिना जाल्यार फाटीक लागता गे टायमपास म्हूण करता चॅटिंग कळना केन्ना जाता सेटिंग गे कळना केन्ना जाता सेटिंग गे स्कुला कॉलेजीक येता वयता दोळ्या मुखार फक्त फेसबूक गे दोळ्या मुखार फक्त फेसबूक गे अभ्यासान मन कशें लागतलें उगडून पळयना केन्ना नोटबूक गे उगडून पळयना केन्ना नोटबूक गे वळख पाळख नासतना फेसबुकार कितले जाता आमचे वांगडी गे कितले जाता आमचे वांगडी गे स्टेटस वाचल्या उपरांत कळटा कोणाच्यो कितें चल्ल्या भानगडी गे कोणाच्यो कितें चल्ल्या भानगडी गे नाका नाका तशे पोज घेवन फोटो अपलोड करता गे फोटो अपलोड करता गे मनान उमेद भरलेली आसता कितले लायक कमेंट्स आयल्या गे आपल्या कितले लायक कमेंट्स आयल्या गे मातूय विचार करना आमी कितलो टायम वयता फुकट गे कितलो टायम वयता फुकट गे येयल्या दिसा नेटपॅक घालून पयशाचो जाता इबाड गे पयशाचो जाता इबाड गे सोडटलो म्हटल्यार सोडून दिसना फेसबुकान घुसला मन गे म्हजें फेसबुकान घुसला मन गे इतली गुल्ल रावता आमी दुसरें कसलें नासता भान गे दुसरें कसलें नासता भान गे काय बरें आसलें जालें हें कशें फेसबुकचें लागलें आमकां पिशें गे फेसबुकचें लागलें आमकां पिशें गे निमणी लायनची हांव सदांच म्हणटा गांवान जायना केन्ना पळोवंक ना तरी धालो गीत घाला गे हांवें तरी धालो गीत घाला गे देव बरें करूं थैंक यू सर क्या है महफिल तो चलती रहती है समय की पाबंदी भी सबको रखनी चाहिए आणि वेळेचं बंधन राखून हा कार्यक्रमाचा आता उत्तरार्ध करतो आहोत म्हणजे समारोप करतो आहोत आणि या कार्यक्रमामध्ये 2 गीतानंतर आम्ही आपली रजा घेऊ त्याआधी गौतमीला विनंती करतो की एक आपलं गोव्याचं फेवरेट गाणं आहे जसं त्यात धालो आहे तर तो मांड सारेल्ल्या सोबीत मांडार हे धालो खंय जाता मांडारूच जाता आणि त्या मांडाचें वर्णन फुडें आयलां गाण्यान म्हणून ते चान्न्याची राती हे गाणें तुवें गावचें आणि मागीर एका हिंदी गाण्यान आमी ह्या मैफिलीची सांगता करया हे गिता बद्दल जस्ट सांगपाचें म्हणल्यार हें गीत आमचें आसा तें गोंयचें अज्रंवर गीत आनी एडवोकेट उदय बाब भेंब्रे हांणी तें बरयलां तशेंच ताजें संगीत दिल्लें आसा उल्हास भुया हांणी तर तुमचे मुखार सगळ्यांचें आवडटें अशें गीत चान्न्याचे राती तुमचे मुखार प्रस्तूत करता चान्न्याचे राती माडाचे सावळे सारेल्या सोबीत माडार हातान घालून हात नाचूया गावया घुमटाच्या मधुर तालार चान्न्याचे राती माडाचे सावळे सारेल्या सोबीत माडार हातान घालून हात नाचूया गावया घुमटाच्या मधुर तालार किरणा चंद्राची शीतळ घेऊया माथ्यार फुलांच्या वांगडा धोल्या वाऱ्या ल्हारार किरणा चंद्राची शीतळ घेऊया माथ्यार फुलांच्या वांगडा धोल्या वाऱ्या ल्हारार रुखाचे तेंगशेर शेवण्याचो घोटेर पिला कुय गावदी गीतां आमच्या सुरार चान्न्याचे राती
थैंक यू। इतना सुंदर गाना उठाया। अतुल जी, अभी समारोह में इसके बस इतना ही कहना है हम लोगों को कि जीवन में बाहर आती है, पतझड़ भी आती है, दोनों मौसम चलते रहते हैं, अप्स एंड डाउन्स तो चलते रहते हैं। हालांकि बहुत बार मैंने फेसबुक पे में भी सुना है कि ज़िंदगी में अप डाउन रहते हैं, लेकिन वो चिल्ला के पूछता है भाई अप आएगा कब। हमेशा डाउन ही देखता हूँ, लेकिन फिर भी हम लोग कहते हैं कि ज़िंदगी में अप डाउन होता रहता है। तो आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें, ऐसा एक बहुत सुंदर गीत है। उसी से समारोह कर देते हैं। और ये हमारे जो सभी दर्शक हैं, सगळ्या प्रेक्षकांक तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। आणि पुढल्या दीपोत्सवापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये हे जरी मोसम आले, बहार आली, पतझड आली, जे काय असेल ते, कधी बहर कधी शिशिर अशी अवस्था असते, पण तरीही तुम्ही तुमची उमेद कायम ठेवाल आणि ही मैफिल कायम लक्षात ठेवाल अशी आशा बाळगतो। आणि गोमंतक TV तर्फे तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ दीपावली। आणि अतुलजींना विनंती करतो या सुंदर गाण्याने या मैफिलीचा समारोप करावा। हे आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें, हाँ दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हंसी है रोड़ी हो। आती रहेंगी बहारें, हे जाती रहेंगी बहारें। मैंने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह हम सदा मुस्कुराएं। मैंने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह हम सदा मुस्कुराएं। गाते रहे हम खुशियों के गीत, यूं ही जाए बीत जिंदगी हो। आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें, हाँ दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हंसी है हो। आती रहेंगी बहारें, हे जाती रहेंगी बहारें। हम जो मिले है तो दिल को यकीन है, धरती पे स्वर्ग जो है तो यही है। हम जो मिले हैं तो दिल को यकीन है, धरती पे स्वर्ग जो है तो यही है। भूले से भी गम आए ना वहाँ, प्यार है जहाँ बंदगी हो। आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें, हाँ दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हंसी है हो। आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें। Wishing you all a very happy Diwali, friends. शुभ दीपावली। शुभ दीपावली। धन्यवाद।